वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि आज आपण एक खूपच टेस्टी आणि सिंपल रेसिपी बनवणार आहे, जी की पापलेट फ्राय. आणि स्पेशली कोकणी लोकांचा जर काही वीक पॉइंट असेल तर ते ऑब्व्हियसली असतात मासे. आणि म्हणजे कोण अनेक प्रकारचे मासे आपल्याकडे बनवले जातात. आणि जसं जसं थोडंफार कोकणातही जसा जसा एरिया चेंज होतो त्यानुसार बनवण्याची थोडीफार पद्धत ही वेगळी वेगळीच होत जाते. तर आज आपण स्पेशल मालवणी पद्धतीने बनवलेलं पापलेट फ्राय करणार आहोत. आणि आज मी काही अशी एकदम स्पेशल युनिक अशी रेसिपी दाखवते असं नक्कीच नाही आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच घरी, स्पेशली जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांच्या घरी माशांचे विविध प्रकारचे पदार्थ बनतच असतात. तर पण डेफिनेटली प्रत्येकाची एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत ही वेगळी असते. आणि मला असं वाटतं की कोणतीही रेसिपी बनवण्यासाठी तुमच्याकडे खूप काही इन्ग्रेडियंट्स अवेलेबल असणं किंवा तुम्ही खूप फॅन्सी युटेन्सिल्समध्ये बनवणं अशी काहीच आवश्यकता नसते. तुम्ही सिम्पल आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फूड बनवू शकता. तर आज पण आपण अशाच एकदम सिम्पल सोप्या इझी पद्धतीने पापलेट फ्राय बनवणार आहे. त्यातून तुमच्याकडे पण त्यातले काही इन्ग्रेडियंट्स नसतील किंवा तुमच्याकडे काही ॲडिशनल वेगळे असतील जे की तुम्हाला यूज करायचे असतील तर तुम्ही तेही करू शकता. खूप सिम्पल इझी रेसिपी आहे, काही त्याच्यामध्ये जास्त रॉकेट सायन्स नाही आहे. सो आता हे पापलेटचे पीसेस मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेत आणि आपण पहिल्यांदा ह्याला मॅरिनेट करूया. तर मॅरिनेट करण्यासाठी मी हा इथे कोकम पाण्यात भिजत घातलं होतं आणि ते ह्याच्यामध्ये स्क्वीज करून मग मी असं हे गाळून घेतलं आहे, कारण इकडे आगळ नाही भेटलं आहे मला. तर आपण आज हे आगळ म्हणूनच घालणार आहे ह्याच्यामध्ये. तर आपण हे ह्याच्यात घालून घेतलं. त्याच्यानंतर थोडं आलं लसूणची पेस्ट घालते. त्याच्यानंतर थोडी हळद, मग हे तिखट आहे, त्याच्यानंतर ही लाल मिरची पावडर आहे. थोडासा कलरसाठी आहे, एवढी जास्त तिखट नाही आहे पण एक कलर येण्यासाठी मी घालते. त्याच्यानंतर ही थोडी धने पावडर, पावडर घातलं की एक छान स्मेल येतो त्याचा. मीठ पण घालून घेऊया. आणि हा फ्राईड फिश मसाला आहे तो मी घालते. थोडासा कांदा लसूण मसाला पण मी घालते. आणि आता मी हे मिक्स करून घेणार आहे. आता हे मी मॅरिनेट करून झाले. आता आपण हे पापलेट फ्राय करून घेणार आहे. तर मी पॅनमध्ये तेल गरम करून घेते. पापलेट फ्राय करण्यासाठी मी रवा घेतला आहे आणि हे मॅरिनेट केलेले जे पीसेस आहेत ते आपण रव्याचं कोटिंग करून पॅनमध्ये फ्राय करणार आहे. आता आपण ह्याचे पलटून घेऊया. असे छान क्रिस्पी भाजून घ्यायचे. हे न मोडता पलटणं थोडं टास्क असतं, बट
थोडं जपून करावं लागतं, स्ट्रगल करते. सो अशा प्रकारे दुसऱ्या बाजून पण त्यांना मस्तपैकी क्रिस्पी भाजून घ्यायचं. हे थोडेसे मंद असे वरती भाजायचे म्हणजे ते आजपर्यंत क्रिस्पी होतात. आता हे ऑलमोस्ट रेडी झाले आहेत, तर आता याला आपण काढून घेऊया. मस्त वास येतोय, एकदम छान. अशा प्रकारे मी बाकीचे पीसेस पण फ्राय करून घेते. सो गाईज, आवर क्रिस्पी अँड डिलिशियस पापलेट फ्राईज रेडी. आणि येस, जर तुमच्याही काही सजेशन्स असतील, काही टिप्स असतील, तर ते नक्की शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि येस, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.